हाय फ्रेंड, माझा चॅनल आहे आर के फी ब्लॉग. त्याच्यामध्ये तुमचं पहिल्यांदा स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे भरली वांगी कशी बनवायची. तर त्याच्यासाठी मी 6 वांगी घेतलेली आहेत आणि लसूण 10 ते 12 पाकळ्या लसूण, त्याच्यासाठी कढीपत्ता, कोथिंबीर, थोडेसे खोबरे ते भाजून घेतलेले आहेत, एक कांदा मी भाजून घेतलाय आणि थोडेसे शेंगदाणे ते पण मी भाजते. तर हा मध्ये लुडबुड करतो तो आहे माझा मुलगा अनंत. हाय कर अनंत. मी कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये प्रथम तेल घालते, नंतर जिरे, थोडीशी मोहरी, हळद, एडिटिंग करून टाका. आता मी मिक्सरला बारीक करून घेते. प्रथम खोबरे, शेंगदाणे मिक्सरला फिरून घेते. ठीक आहे, याच्यामध्ये मी कांदा घालते आणि हा लसूण, वाटण्यासाठी थोडीशी कोथिंबीर, त्यामध्ये कढीपत्ता टाकते, फोडणीसाठी नंतर मी याच्यामध्ये घरगुती मसाला आहे, छोटे चमच 2 टाकते, थोडासा मी गरम मसाला टाकते, थोडीशी मिरची पावडर घालून घेते. मीठ टाकते 2 चमचे, घालून घेते आणि भाजीला थोडा रंग येण्यासाठी तर मी मिरची पावडर वापरते. वांग्यामध्ये मसाला भरते. असा मसाला भरायचा.
थोडीशी वाफ घेऊन घ्यायची. तर हा मसाला, थोडस पाणी, तेलामध्ये थोडस भरली वांगी शिजून घ्यायचं. नंतर उरलेला मसाला टाकायचा. आम्ही आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, वास तर खूपच छान येतोय.